Now in today's lecture, we are going to learn about the stereochemistry of nucleophilic substitution reactions. Okay. In the last lecture, we studied about the enantiotropic and diastereotropic phases and ligands also, right? Now in today's lecture, we are going to learn about the stereochemistry of some reactions. One of them is nucleophilic substitution reactions. So the nucleophilic substitution reaction means a leaving group is substituted by the nucleophile, right? A leaving group is substituted by the nucleophile, known as nucleophilic substitution reaction. So we know about there are number of nucleophilic substitution reactions, that is SN1, SN2. So we know that SN1 reaction is there, SN2 reaction is there, right? So SN1 is nucleophilic substitution unimolecular reaction, while SN2 means nucleophilic substitution bimolecular reaction. So these numbers 1 and 2 represent the order or molecularity of the reaction, okay? So one molecule is involved in the slow step and two molecules are involved in the slow step. So this number represents the molecularity. Now here we are going to study the another kind of reaction, substitution nucleophilic reaction, that is SNI reaction. So SNI stands for substitution nucleophilic internal reactions. So in these two reactions, SN1 and SN2, nucleophile will be attacked by the external nucleophile is attacked. Okay. The nucleophile is used in this reaction is externally, but in this reaction, SN1 reaction, nucleophile is internal part of the molecule. So here we are going to consider an example. This is a phenyl ethanol, right? So this particular ring, you can consider this ring. This ring is a phenyl ring. You can write down also pH is there. Okay. So this is a phenyl ethanol. 1 and 2 carbons are there, so it is ethanol molecule is there. When this type of ethanol molecule is going to be subjected reaction with the thionyl chloride. So this SOCl2 is nothing but the thionyl chloride, right? So this type of molecule is going to be reacted with the thionyl chloride and it gives 1 phenyl ethyl chloride. So you can see here only this hydroxyl group is substituted by the chlorine. Right, so it is a kind of substitution reaction. It is a kind of substitution reaction. If you can see the structure, to which the structure bagat asna, the only difference is that the OH group is replaced by Cl group. So it is a just simple substitution reaction, right? But in this case, the starting material and the reactants are different. So here it is we are going to use the thionyl chloride, and here it is the starting material is a ethanol molecule is there. When this ethanol molecule is subjected to this thionyl chloride, a phenyl ethyl chloride molecule is formed, right? So this is a simple, you can see simple substitution reaction, but we know we have to study the mechanism behind that reaction. So why we are going to call this is a SNI reaction, even though it is occurring a substitution, OH is replaced by Cl. So even though it is a SNI reaction, upon a SNI reaction, common is. So for that purpose, we need to study the mechanism. आपल्याला त्यासाठी त्याचा mechanism बघावा लागणार आहे. Then and then we can decide that reaction belongs to this particular class. Okay. So the mechanism. Initially, this phenyl ethanol is going to be reacted with the thionyl chloride. This is the structure of thionyl chloride. And the thionyl chloride molecules, in this case, the sulfur being electrophile. This sulfur being electrophile, right? And now this oxygen molecule having a lone pair of electron from alcohol part, right? Oxygen molecules or alcohol parts oxygen molecule. This particular oxygen atom having lone pair of electrons and it acts as a nucleophile. So this nucleophilic attack will take place at the sulfur atom and this chlorine departs at the chloride ion, right? So this is the chloride ion. You can see here, this is the chloride ion. Okay. Now there is an adduct formation. This is an adduct formation, right? Here it is oxygen being a positively charged species having one hydrogen atom excess. In the next step, that hydrogen ion is eliminated or departed.
तो इलेक्ट्रॉन दोन बाहेर पडतो आणि आपल्याला मॉलिक्यूल मिळतो दिस राइट. नाउ इन दिस केस व्हाट हैपनिंग, दिस इज द मॉलिक्यूल राइट, दिस इज द होल मॉलिक्यूल. इन दिस मॉलिक्यूल द अटैक टेक्स प्लेस फ्रॉम दिस साइड सेम साइड. These particular chlorine molecules attack on the carbon and this bond migrate here. So there is a cyclic state is there, right? So this chlorine from the same molecule, right? And it acts as a nucleophile. It is going to be displaces this bond, oxygen hydrogen bond. So actually apnala carbon ha living group hai. Generally basically apna living group OH group hai. We have to remove that living group. Apnala living group OH bahar karayche. ज्या केस मध्ये हा बॉन्ड ब्रेक होणार आहे, जिथं हा बॉन्ड ब्रेक केला जाईल त्या स्टेपला आपण रिडिटर्मिनिंग स्टेप म्हणतो. ओके, सेम केस इन दिस केस, दिस पर्टिक्युलर बॉन्ड इज गोइंग टू बी क्लेव राईट, दिस बॉन्ड इज गोइंग टू बी क्लेव. नाव दिस इज द रेट डिटर्मिनिंग स्टेप. मग आता ह्या रेट डिटर्मिनिंग स्टेप मध्ये काय होत आहे की दिस क्लोरिन ऍटम राईट, इट इज फ्रॉम द सेम मॉलिक्यूल, तो त्या मॉलिक्यूल मधून आहे. सो and it acts as a nucleophile, to nucleophile mun act hote ni carbon or attack karto hai and it is going to be cleave that carbon oxygen bond or you can say the carbon and living group bond ha tya matlab bond break karto hai. So this particular step is a slow step. Mi kay sangto hai jitha living group carbon and living group cha bond break hoto that particular step is known as slow step or you can consider it as a RDS step, rate determining step. आता ह्या रेट डिटर्मिनिंग स्टेप मध्ये जो काही क्लोरिन ग्रुप असणार आहे, दिस क्लोरिन ग्रुप फ्रॉम द सेम मॉलिक्यूल, एकाच मॉलिक्यूल मधला इंटरनल मॉलिक्यूल आहे, म्हणून याला इंटरनल न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन असं म्हटलं जातं. बिकॉज द न्यूक्लियोफाइल इज फ्रॉम द सेम मॉलिक्यूल, तो सेम मॉलिक्यूल मधला असल्यामुळे त्याला न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन इंटरनल असं म्हटलं जातं. सो आफ्टर दॅट द मॉलिक्यूल रिटेन इट्स स्टेरिओ केमिस्ट्री, त्याची स्टेरिओ केमिस्ट्री सेम असणार आहे, देअर इज नो चेंज. बिकॉज जर तुम्ही इथं ऑब्झर्व केलं असेल, एक मिनिट आय एम गोइंग टू हायलाइट दिस पार्ट, तुम्ही जर हायलाइट केलं असेल दिस ओएच ग्रुप इज फ्रॉम द राईट हँड साइड, हा राईट हँड साइडला राईट एकाच बाजूने, आणि त्याच बाजूने क्लोरिन ग्रुप पण अटॅक करतोय, ज्या बाजूने लिव्हिंग ग्रुप डिपार्ट केला जातोय राईट, त्याच बाजूने इनकमिंग ग्रुप पण अटॅक करतोय. सो बॉन्ड ब्रेकिंग अँड ब्रेकिंग टेक्स प्लेस फ्रॉम द सेम साइड. So there is no change in the configuration. So it is always retention of configuration. Configuration मध्ये त्याचा काही बदल होत नाही. So it is always retention of configuration. That is the stereochemistry of SNI mechanism. मी इथं लिहू शकतो. So stereochemistry of SNI mechanism is retention. There is no inversion. Okay, कारण तुमचा लिव्हिंग ग्रुप आणि इनकमिंग ग्रुप सेम साइडला आहे, सो देर इज नो चेंज. ओके, म्हणजेच इथं देर इज नो इन्वर्जन ऑफ कन्फिग्युरेशन, इवन द वन बॉन्ड टू द असिमेट्रिक कार्बन ऍटम इज ब्रोकन. इथं तुम्ही बघितलं असेल दिस पर्टिक्युलर कार्बन इज असिमेट्रिक कार्बन, हा जो कार्बन आहे इट इज असिमेट्रिक कार्बन. वाय इट इज असिमेट्रिक कार्बन, बिकॉज इट हॅज अ फोर डिफरंट ग्रुप्स अँड द बॉन्ड इज गोइंग टू बी ब्रेक बिटवीन द असिमेट्रिक कार्बन अँड दिस लिव्हिंग ग्रुप, इवन दो देर इज नो चेंज इन कन्फिग्युरेशन, तरी कन्फिग्युरेशन मध्ये चेंज झाला नाही. सो ऍज द रिएक्शन इज इंट्रामॉलिक्युलर, इट इज कॉल्ड अ सब्स्टिट्यूशन न्यूक्लियोफिलिक इंटरपल. रिएक्शन इंट्रामॉलिक्युलर असल्यामुळे त्याला सब्स्टिट्यूशन न्यूक्लियोफिलिक इंटरनल असं म्हटलं जातं, अँड दॅट्स वाय इट इज नोन ॲज SNI मेकॅनिझम. ओके, सो अशा पद्धतीची रिॲक्शन तुम्हाला विचारली जाऊ शकते. सो आयडेंटिफाय कसं करायचं, की ह्या केसमध्ये अल्कोहोल कन्सिडर केलं जातं, इथं मी फिनेल इथेनॉल कन्सिडर केलं, कोणी प्रोपेनॉल कन्सिडर करेल, कोणी ब्युटेनॉल कन्सिडर करेल, डझंट मॅटर, इट इज ऑलवेज अल्कोहोल. स्टार्टिंग मटेरियल इज ऑलवेज अल्कोहोल, बट द रिएजंट इज ऑलवेज थायनॉल क्लोराईड. आणि ज्यावेळेस अल्कोहोलचं कन्वर्जन क्लोराईडमध्ये होत असेल बाय युजिंग थायनॉल क्लोराईड, दॅट पर्टिक्युलर रिॲक्शन बिलॉंग्स टू द SNI मेकॅनिझम. लक्षात येते मला काय म्हणायचं, स्टार्टिंग मटेरियलमध्ये लक्षात काय ठेवणार की ह्या केसमध्ये हे अल्कोहोल असणार आहे अँड दॅट इज गोइंग टू बी रिॲक्ट विथ द थायोनील क्लोराईड, थायोनील क्लोराईड अँड द प्रॉडक्ट इज ऑलवेज अल्किल क्लोराईड.
So this is the simplest way to remember the assignment reaction. की तुम्हाला assignment reaction लक्षात ठेवण्याची simplest trick आहे की starting material alcohol असेल any kind of alcohol, okay? Except primary alcohol. Thionyl chloride, this SOCl2 is nothing but the thionyl chloride and the product is alkyl chloride. असं जर लक्षात ठेवलं तर तुम्हाला ते इझी होईल. अँड द स्टिरिओकेमिस्ट्री ऑफ रिएक्शन इज रिटेन्शन, देर इज नो इन्वर्जन. ओके, काय इन्वर्जन होत नाही बिकॉज ज्या साईनने लिव्हिंग ग्रुप बाहेर पडतो म्हणजे हा ओएच ग्रुप या साईनने बाहेर पडणार आहे राईट हँड साईनने, त्याच साईनने इथं बघू शकता तुम्ही न्यूक्लोफाईल जो काही इंटरनल न्यूक्लोफाईल आहे इट इज गोइंग टू बी अटॅक फ्रॉम द सेम साईड. अपोजिट साईडने अटॅक केला असता तर इन्वर्जन झालं असतं, बट इट इज गोइंग टू बी अटॅक फ्रॉम द सेम साईड, सो इट इज अ रिटेन्शन ऑफ कॉन्फिगरेशन, देर इज नो इन्वर्जन. सो द स्टेरियोकेमिस्ट्री ऑफ SNI मेकॅनिझम इज अ रिटेन्शन, राईट? सो दिस इज रिलेटेड विथ द substitution reaction. Now we are going to move to the towards the E2 elimination reaction. So elimination reaction means, what is meant by elimination reaction? Yes, konala maithe elimination reaction means kay asto? Chalo, let us going to consider an example. This is H, this is H, and this should be pH. Okay, this is H, this is Cl, and this should be pH. Okay, and here we are going to use alcoholic KOH. So in this case the product is, I'm going to write down this pH here it is, double bond C H and pH, what do you mean? So this kind of product is going to be formed. Here you can see this single bond is going to convert it into the multiple bond. So why this occur? Because of this hydrogen and this chlorine. So these two groups are anti to each other. So they are anti to each other. So the elimination reaction means it is an elimination of hydrogen and the leaving group from adjacent carbon atom. You can see these two groups, hydrogen as well as the chlorine, right? This hydrogen and chlorine are adjacent to each other, म्हणजे हे एकमेकांचे adjacent carbon line, so one to position line, they are one to position, you can also call as one to elimination. So a group or group of atom is eliminated from adjacent carbon atom is known as elimination reaction. या केस मध्ये तसंच झालंय. मी पुन्हा सांगतो, elimination reaction means atom or group of atoms are eliminated from adjacent carbon atom to form a compound which has unsaturation, known as elimination reaction. इथं जर बघितलं असेल तर इथं कुठल्याही प्रकारचं अनसॅच्युरेशन दिसत नाही, म्हणजे डबल बॉन्ड दिसत नाही, सिंगल बॉन्ड इज देअर. बट आफ्टर एलिमिनेटिंग दीज टू ग्रुप्स, ऍटम और ग्रुप ऑफ ऍटम, म्हणजे SCl रिमूव्ह केल्यानंतर यू कॅन सी हिअर इट इज, द अनसॅच्युरेशन इज देअर, मीन्स डबल बॉन्ड इज देअर, त्याचं अनसॅच्युरेशन कॅरेक्टर इन्क्रीज झालंय, इथे डबल बॉन्ड क्रिएट झालाय. सो दिस टाईप ऑफ रिॲक्शन इज नोन ॲज एलिमिनेशन रिॲक्शन. मग आपल्याला अशा एलिमिनेशन रिॲक्शनची स्टेरिओकेमिस्ट्री बघायची, की जसं आपण SN2 मध्ये बघितलं, SNI मेकॅनिझम मध्ये बघितलं की एखादा ग्रुप SOCl2 बरोबर रिॲक्ट केल्यानंतर त्याची जी स्टेरिओकेमिस्ट्री असणार आहे ती काय होणार आहे, वेदर इट इज रिटेन्शन, इन्वर्जन, लाईक दॅट. सो तसंच इथं पण आपण E2 एलिमिनेशन आपल्याला बघायचं आहे आता. ओके, नाव लेट अस कन्सिडर अन एक्झाम्पल. सो वी आर गोइंग टू कन्सिडर द एक्झाम्पल ऑफ डी hydro halogenation of one bromo, the little now mote mun one bromo 1,2 diphenyl 1,2 diphenyl propane. Okay, dehydrohalogenation means dehydro, hydro means hydrogen, halogen means X,
means removal of, लक्षात ठेवायचं, रिमूवल ऑफ एच एक्स, हायड्रोजन अँड हॅलोजन आयटमचं रिमूवल आपण करत असतो. आता इथे एक्झाम्पल देतोय, ओके. सो आय एम गोइंग टू राईट डाऊन सी सिक्स एच फाईव्ह, दिस इज सी एच, दिस इज बी आर, ओके, सी एच, दिस विल बी सी सिक्स एच फाईव्ह अँड हिअर इट इज सी एच थ्री इज देअर, ओके. सो वेन दिस गोइंग टू बी रिॲक्टेड विथ अल्कोहोलिक क्यू एच heated with, so the product is C6H5 CH double bond CH cis something is wrong, so CH3 and this is C6H5, there is no hydrogen, the hydrogen run out. Okay, this kind of product is formed, this is known as 1,2-diphenylpropane, this is 1,2-diphenylpropane. So it is a beta elimination and the rate of reaction depends upon the concentration of both alkyl and this reagent. Ya particular group or ani ya doganavar yacha concent rate dependent matlyavar it is a second order reaction. Because the concentration depends upon the both in the second order elimination reaction, during this reaction C1 and C2 changes. Ata itha baghitla this C1 and C2, you can write down C1 and C2. This one is C1 and this one is C2 and this is C3, okay. C1, C2, here it is, you can see C1 is sp3, C2 is also sp3, but in this case this C1 and 2, it is sp2, it is also sp2, this is sp3, this is sp3. So for the formation of double bond, the p orbital must be parallel to each other. Other for the lateral overlapping, this is possible if the elimination takes place in one of the following periplanar conformations. आता इथं आपल्याला, मी मगाशी पण म्हटलं होतं, आय थिंक इथे तुम्हाला एक्सप्लेन केलं होतं की दिस टू शुड बी अँटी टू इच अदर अँड टू फॉर्म मल्टिपल बॉन्ड द पी ऑर्बिटल ऑफ दिस टू कार्बन आयटम शुड बी पॅरल, ते एकमेकांना पॅरल असावे, देन अँड देन द इलेक्ट्रॉन विल जम्प फ्रॉम वन ऑर्बिट टू अनदर ऑर्बिट टू फॉर्म मल्टिपल बॉन्ड, राईट. सिमिलरली ह्या केसमध्ये जर आपल्याला बघायचं असेल याचे एलिमिनेशन, तर ह्या पर्टिक्युलर मॉलिक्युलची अरेंजमेंट ही दोन मेथडनी केली जाते. सो लेट अस सी वन बाय वन, ही अरेंजमेंट कुठली कुठली अशी, अँटी पेरिप्लेनर अँड सिम पेरिप्लेनर आपल्याला बघायचे. ओके, सो मी इथं स्ट्रक्चर लिहितोय. हायड्रोजन and this is Br, okay. So he je ka structure mi ithe lele, it is a Sohaus projection, yala Sohaus projection asa mhatla jato, ithe lito mi avta Sohaus projection ani yacha conversion aplyala, karan ata ithe jar baghitla asal ta tumhi, this is going to be and this two going to be anti to each other, he kyun kyana anti asna garjeche aahe taras elimination possible hoo shakto. आता ह्या केस मध्ये याचं कन्वर्जन पुन्हा आपल्याला फिशर प्रोजेक्शन, सॉरी न्यूमन प्रोजेक्शन मध्ये करायचं. न्यूमन प्रोजेक्शन मध्ये करत असताना फ्रंट कार्बन आपल्याला लिहावा लागतो, राईट. सो दिस इज द फ्रंट कार्बन, तुमचा हा फ्रंट कार्बन असणार, दिस पर्टिक्युलर कार्बन इज फ्रंट कार्बन, ओके. आता फ्रंट कार्बन लिहायचं असेल तर याचे जे काही ग्रुप दिसतात ऍज इट इज लिहिणं गरजेचं आहे. सी सिक्स एच सिक्स राईट हँड साईड ला, लेफ्ट हँड साईड ला मी तसंच लिहितो सी सिक्स एच, सॉरी
So here it is, I'm going to C6H5 hydrogen right hand side line, right, and Br down line. जो सेकंड कार्बन असतो जो बॅक साईडचा कार्बन असतो तो सर्कल ने डिनोट केला जातो लाइक दैट सर्कल में सर्कल ड्रॉ होता उसका भी अच्छा है लेकिन क्या है जैसा दिसता है ना इन्वर्टेड वाई टाइप में एज इट इज लास्ट वाला दो सीटर में एडजस्टमेंट है एंड ग्रुप ए एज इट इज ना हाइड्रोजन टॉप लाइन है तो CH3 ग्रुप है CH3 C6 है उसकी गाड़ी इतना हेवी नहीं है सो दिस इज नोन एज न्यूमन प्रोजेक्शन Now here it is in both the cases you can consider this geometry is anti or this phenyl group la anti either phenyl group ya side la ya side la so with respect to phenyl group la so second apan bagnar ho kya ka bol raha hai creta ka so here it is C6H5 C6H5CH3 this is H right this should be H and this is Br so now it's an equivalent structure apan lena ro it's an equivalent structure lena front carbon me magashi sangitle pramane this should be our front carbon right me the configuration leto C6H5 hydrogen and this is Br बैक साइड चा कार्बन आपण दाखवणार आहोत सर्कल ने दिस इज आवर बैक साइड कार्बन आणि तो आहे तसाच लिहिणार म्हणजे तो पण वाय च आहे आता ह्या केस मध्ये तो वाय असेल तरी तो आपल्याला बैक साइड ला दाखवायचा आहे राइट हियर इट इज ओके ह्या साइड ला C6H5 आता इथं असं का म्हटलंय बघा हायलाइट करतो कारण हे दोघं फिनाइल ग्रुप एका साईडला आहेत म्हणून सीन इथं दोघं फिनाइल ग्रुप इथं जे काही आपण दोघं फिनाइल ग्रुप घेतले so these two phenyl group are on the opposite side म्हणून याला एंटी पेरिप्लेनर म्हटलं सो ज्यावेळेस आपण एलिमिनेशन रिएक्शन कन्सिडर करतो त्यावेळेस आपल्याला प्रॉडक्ट जे काही असणार आहे तुमचे स्टार्टिंग मटेरियल असणार आहे ते ह्या दोन स्टेज मधून गेले पाहिजे सो तरच एलिमिनेशन ऑकर होणार द एलिमिनेशन प्रिफरली टेक्स प्लेस इन द एंटी पेरिप्लेनर कॉन्फॉर्मेशन आता हे दोन पॉसिबिलिटीज आहेत पण इथं असं मेन्शन केलंय की द एलिमिनेशन विल ऑकर ओनली preferably takes place in anti-periplanar conformation म्हणजे हे कन्फर्मेशन असेल तरच एलिमिनेशन होत असतं कारण सांग द anti-periplanar conformation मोर स्टेबल एज इट इज स्टॅगर्ड फॉर्म आता हे मोर स्टेबल आहे कारण स्टॅगर्ड फॉर्म मध्ये स्टॅगर्ड मीन्स फ्रंट कार्बन वाय आणि बॅक साइड कार्बन इन्वर्टेड वाय असतो दुसरी गोष्ट जे लार्ज ग्रुप असतात किंवा सेम ग्रुप असतात दे आर फार अपार्ट फ्रॉम इच अदर एंटी टू इच अदर म्हणजे आता इथं फिनाइल ग्रुप आहे इथं पण फिनाइल ग्रुप हे एकमेकाच्या ऑपोजिट साईड आहे so this particular conformation is known as staggered conformation the same form is highly unstable as the large phenyl group are eclipsed ata he highly unstable hai karan he dogo groups khup jawal asle mane yanchi interaction vadnar energy vadnar so conformation madhe large group ekmekan pasna lab asayla hve anti asayla hve ekmekan pasna pan ya case madhe matra he ekmekan cha khup close asle mane steric interaction vadnar and due to this energy is going to be increased for this purpose but in this case such kind of observation is not there ओके हे लांब असल्यामुळे यांची एनर्जी कमी असणार हे जवळ असल्यामुळे एनर्जी वाढणार इन द अँटी फॉर्म द इलेक्ट्रॉन पेअर ऑफ इनकमिंग न्यूक्लोफाइल अँड आउटगोइंग हॅलाइड आर केप फार अवे फ्रॉम इच अदर आता इथं जर इनकमिंग न्यूक्लोफाइल आला सपोज हा टॉप साईड येणार हा बॅक साईड येणार राईट म्हणजे यांच्यात इंटरॅक्शन नाही पण ह्या केस मध्ये दोघं ग्रुप सेम साईडला असल्यामुळे इनकमिंग ग्रुप आणि लिव्हिंग ग्रुप सेम साईडला असल्यामुळे इथं इंटरॅक्शन
म्हणजे अपोज जास्त केलं जाईल, कारण हा पण इलेक्ट्रॉन रिच स्पेसिस आहे, इनकमिंग ग्रुप इलेक्ट्रॉन रिच स्पेसिस असणार, रिपल्शनचे चान्सेस जास्त असतात. सो इन केस म्हणजे ॲज कम्पेअर टू दिस सीम पेरीप्लेनर, अँटी पेरीप्लेनर इज प्रेफर, म्हणजे मोस्टली ह्या मेथडनेच एलिमिनेशन रिएक्शन. चलो आपण काही एक्झाम्पल्स कन्सिडर करूया, त्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. मी एक एक्झाम्पल इथं कन्सिडर करतोय, जे एक्झाम्पल मी घेणार आहे दॅट इज ऑलरेडी इन फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युला. हे एक्झाम्पल घेतोय CH3 C6H5 अँड हिअर इट इज हायड्रोजन हायड्रोजन अँड दिस इज Br. सो द नेम ऑफ दिस मॉलिक्यूल इज, आता आपण इथे जर बघितलं असेल की ह्या केसमध्ये दोघं फिनाइल ग्रुप सेम साईड आहेत, सो इट इज एरिथ्रो प्रोजेक्शन. ओके, आता आपल्याला लिहायचंय सोहॉस प्रोजेक्शन मध्ये. सॉहर्स मध्ये लिहित असताना याच कन्वर्जन करत असताना नेहमी एक्लिप्स मध्ये असतात. एक्लिप्स म्हणजे काय? एक्लिप्स म्हणजे काय? फ्रंटचा पण वाय आणि बॅक साईडचा पण वाय. जिंदगी एक ही बार मिलती है, घूमना चाहिए ना. अरे जब पैसा नहीं था ना, जब मैं देख ना, मेरे पास पैसा नहीं था जब घूम रहा था, नहीं जब पढ़ रहा था ना. अभी पैसा है तो जान दो गो वाय ले लेत. ओके, मैं तो ग्रुप एज इट इज लेज हाइड्रोजन ही था ना, इथे लेना दिस हाइड्रोजन राइट. C6 इथे है तो इथे लेना C6H5 जमा करना है. Br इथे लेना राइट. सिमिलरली दिस हाइड्रोजन हियर इट इज, दिस C6 हियर इट इज C6H5 एंड दिस मिथाइल ग्रुप इज हियर इट इज. ओके, असं लिहायचं. आणि या सॉहर्सचं कन्वर्जन आता आपल्याला हा जो काही एक्लिप्स फॉर्म असतो याचं कन्वर्जन स्टॅकर मध्ये करायचं. मग ते कसं करणार? रोटेट करायचं. आणि स्टॅगर करत असताना लक्षात ठेवायचं काय करायचं. स्टॅगरला नेहमी एक रेग्युलर असतो वाय आणि एक इन्व्हर्टेड वाय असतो. एक इन्व्हर्टेड वाय असतो असा लक्षात ठेवा. मी आता ग्रुप लिहित नाही, हे खूप इम्पॉर्टंट आहे, नाही समजलं तर पुन्हा विचारा. आता मी काय करणार आहे, हा जो काही फ्रंट कार्बन आहे आपला दिस वन, ही जो काही फ्रंट वाय मी ॲज इट इज लिहिणार. हायड्रोजन इथं, C6 इथं अँड Br इथं, ॲज इट इज लिहिणार. आय एम गोइंग टू चेंज ओनली, हा फिक्स केलाय, धरून ठेवलाय आणि हा ग्रुप रोटेट केलाय. रोटेट असा करणार की Br ग्रुपला हायड्रोजन अपोजिट साईडला यायला पाहिजे. ओके, मग हायड्रोजन इथं टॉपला येणार, हायड्रोजन असा इथं टॉपला येणार, हा ग्रुप असा मूव्ह होणार राईट. म्हणजे इथं C6H5 येणार आणि इथं CH3. सो दिस इज स्टॅगर्ड फॉर्म, स्टॅगर्ड फॉर्म अँड दिस इज एक्लिप्स फॉर्म. महत्वाचे आहे फिशर टू सॉवर जायचं असेल तर एक्लिप्स करावं लागतं. एक्लिप्स शिवाय कन्फर्मेशन होत नाही आणि एक्लिप्स नंतर एलिमिनेशनला नेहमी स्टॅगर कन्फर्मेशन लागतं. आता इथं काय होणार, इथं जो काही आपला बेस आहे ना OH- तो याला ऍबस्ट्रॅक्ट करणार, हा इथं इलेक्ट्रॉन देणार आणि या ग्रुपला बाहेर करणार. मीन्स आता इथं बघा, इथं जे काही फॉर्मेशन होणार आहे, इथं डबल बॉन्ड फॉर्मेशन होणार की नाही, हा डबल बॉन्ड झाला की नाही. इथे एक अजून डबल बॉन्ड होणार, आता इथं हायड्रोजन, इथं C6H5 आणि या केसला CH3, या केसला C6H5 राईट. सो दिस एरिथ्रियो, एरिथ्रो मीन्स सेम ग्रुप सेम साईड आहे. तसंच इथं पण एरिथ्रो गिव्स सीस राईट, सीस आयसोमर. सो दिस इज द हिंट, ज्यावेळेस एरिथ्रो फॉर्म तुम्ही कन्सिडर करता
ओके त्याचं एलिमिनेशन करतात क्यू एच अल्कोहोलिक क्यू एच तुम्हाला सीज फॉर्म ऍडजस्ट करेंगे किराए के घर में रहेंगे कोई नहीं रहता दिस इज द इम्पॉर्टंट थिंग आता याच्यावर मी दुसरं ट्रान्सफॉर्म मिळायला पाहिजे आपण ते पण एक्झाम्पल करतो सांगा